राज्य शासनाने सरकारी शाळांच्या खाजगीकरणाची घोषणा करून संपूर्ण शिक्षण क्षेत्राचा खाजगीकरणाचा घाट घातलेला आहे। भारतीय संविधानाचा विजय असो, शिक्षणाचे कंत्राटीकरण करणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, अशा घोषणा देत सुमारे 2 तास धरणे आंदोलन करून शासनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे। महाराष्ट्र शासनाने शाळेचे खाजगीकरणासाठी सुमारे 62,000 शाळांचे खाजगीकरण करण्यात येणार आहे। नोकरीपासून वंचित ठेवण्याचे षडयंत्र रचले जात आहे। या षडयंत्राला विरोध करण्यासाठी कोल्हापुरातून सरसकट शिक्षणाचे राष्ट्रीयकरण करण्याची मागणी करण्यात आली।